नवरो इलो उठ रहक चला कोण येतं माझ्यावर तू येतो ना मी बाजू तुम्ही जातास खाली मी भात आंघोळ केले मारू नको आयता खायता खूप लागला की काढू मावशी गाडी काढ काय माहिती आहे नंतर सांगतो माका सांगतो देव पान करतो ना मेले रात्री झोपत नाही अजिबात माकाव नाही मेला 1 वाजता झोप ये कशी तंबाखू हा ना तंबाखू माका एक पोट दे किती घेऊ खाली हा पुरे वाटण्याची उसळ आणा ती वाटण्याची उसळ नाही सॉरी चवळीची उसळ कालच घातले नाही घे मामी काळ्या वाटाणे आणि चवळी भिजत घातलेली आहे बसा तुम्ही मी जाते खाली काळ्या वाटाणे हा चालेल 4 किलो काळ्या आचारी मराठी बोलते म्हणजे वाटाणे खाण्याची हा तेच बोलते मी चवळी कशा सांगितलं मी त्याचा चियान होऊन जातला अगे 15 किलोची उसळ त्याच्या हिशोबात आला लसूण होईल आपण आता आपल्या घरात किती घालतो बरोबर की ना आपण उसळ करतो तेव्हा त्या हिशोबात मग आता 4 किलो सांबाऱ्या वाटाणे होय आमच्या गावाचा माणूस येतला इकडचं सडी वाटतो सगळे 4 किलो नमस्कार मित्रांनो कलर्स ऑफ कोकणी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत तर मित्रांनो आता आज लग्न कविताचा आणि म्हणजे माझ्या मामाच्या मुलीचा तर सगळी धावपळ चालली आहे सकाळी आता सकाळचे 7 वाजलेत रात्री 12 वाजता झोपून सकाळी 7 वाजता उठणं म्हणजे खूप कठीण होता तर आता सगळी जेवणाची गडबड चालली आहे सकाळीच दोन वेळी घेऊन येतात त्या पिशवीतले आता तर माका काय तर माहित नाही गे माका काही ते माहित नाही आणि माका देऊची ना पिठाळती तुका वेणी आहे काही म्हणते हवे बारीक का पा दातात तांबट लागतं नाही बरोबर एकदम बारीक कसा बारीक टोमॅटो बघा असो लांबडो काय धान चालला कसं कापलं तरी कसं शिजलं टाकू फक्त जास्त जाड ठेवू नको एकदम बारीक नको तो किती एवढं जाड काप नको मिरची काढून द्या किती ह्या पोरक्यान सांगल्या बारीक काप म्हणून आपलं असंच चांगलं किती आणले 2-3 किती माका एक बस झाली माका करू घेऊन या माझ्याकडे हा देवा तिच्याकडे हा कोण आणि कोणा माझा हा गजरू आतापासून मारले की डोक्याला जोडून धर घाल चला तर मित्रांनो कढीपत्ता नाही आहे जेवणासाठी घेतलं तर काय आला मग कसं आणणार पानं आणू सांगलेलं पाना कशी आणू काय नाही येत हैतेशी आणूचे होते आमच्याकडे असो काढतात मी तुमच्याकडे जंगलच कोयता देवाला लता काकी वाटा घेऊन गेली थोडा वाटा का थोडा एवढूच होता थोडा आपल्या मागे मारलंय वाटलं लाईट रात्री किती वाजली ती बघला
साफ करायचा सगळ्यात पवित्र काय टाकू नको सेक्रेट आता काय था आमका काय नाही तुझं काय नाही तुझं काय सांगलं हे काय येऊ का माझा लग्न झाला लग्न झालं मग लग्न झाला बायको आणलेली आहे मी आम्ही त्याच्या आधी पण बघले होय ना गो आमच्याकडे हल्ली बघून पोरा मोकळी होत झाली 5 जण इली आधी काय बसवला चिव घ्या घरात जा आधी फेरिया मारायचे हो आधी फेरिया मारायचे फेरी मारू पाणी आधी फेरिया मार त्याच्या भोवताली 5 फेरिया मारू पायात पाणी पडत जा थोडा थोडा खालीच जा जरा जरा पायावर पाणी पडत होया मावशी हेका हेका चल ये सांगताय काय हेका घेऊन जा तिकडे आधी मग आणते का रडला तरी झालं हळू घेऊन पाणी पिस्तो पर्यंत पडाला काढत नाही ना नाही नाही खालसून थोडं नाही नक्की का सांग गावात तिनवले काय म्हणलं निम गेलो काय विचार पुन्हा गेलो निम गेलो बाई निम गेलो काय विचार तू इडो होती त्याच्याकडे बाई निम गेलो काय ताई निम गेलो वडिलांच्या पुन्हा गेलो आजोबाच्या वडिलांच्या पुन्हा असं का वर टाकू तो आतो आता ते कोणतरी सगळे पाठी ते कोणतरी टाकीन राजे बघे मांडवर टाकूचो ना हो हो राजा काय बघ आहे ना टाका मांडवर मांडवा टाक त्या बाजून झाला ना हा झाला चल
गुळाच्या ढेपी तो ढेपी कलर्स ऑफ कोकण. का कलर्स ऑफ कोकण. टीव्हीवर लावलं असतं टीव्हीवर लागा. नारळ फुटतात ते खिशा आडळ घेतोय हो भरून ठेव तिथे पाणी भाज्या डाळी बिडी खात होता आपल्याला. एकतरी भाजी भरपूर होईल भरपूर हो भाई भाजी घालून टाकायची अरे बाबा घे ना ते फाटू उद्या खाऊया. आधी हवे आला म्हणून बटाटे टाकतो. पाण्यात टाका. पाण्यात टाका. पाण्यात टाका. घेऊन द्या आला. धर राजी. नवरा येऊ झालो रे. पाणी काढा. दोरी अंदर रे. ही बघ काढ ना हो या. हे बाई पाणी काढतो रे. काढ लवकर. दे अकडे दे. बरं की तुम्ही पाणी काढायला हो दीड टाकी भरायची आपल्याला. देवा देवा हे कळशी देवा. काचार गहू टाकला पाहिजे दीड टाकी भरायची आपल्याला. दी दी आहे ती. भरा भरा लवकर. तिकडं नवरा यायला झाला आणि हे पाणी भरतो. ठोकाड उभी करायची चोपच उभी डायरेक्ट करायची. लवकर भरा रे. ए खाली बस. 5 जण बस 5 जण. ए बसव त्या जागा द्यावा. ए अकडे सर तोकडे सराक बाय. काय खावा. सैल होता नाही
घट देऊ बाई. अजून घे. होय. नेऊन ठेवा आणि मग इले काय मग या पाणी आणि चाय गाडी त्याने सगळं सोय असं ना मग तेव्हा इथून वाटक लागा मग ते किलो नवरो येऊन तेव्हा तरी अरे बाबा माझं शॉट घे. संजय दत्त नटला पण हा परत शाहरुख खानच झाला डायरेक्ट. आधी एंट्री मारून टाईट करायचं. टाईट नको बाबा, आमका टाईट नको, आमची बरी आहे. टाईट टाईट करून काय करणार. परत गावामध्ये